नमस्ते मित्रांनो, माझं नाव रविता वरद। आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी। तर आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी। त्याच्यासाठी मी बासमती राईस पहिला स्ट्रीम करून घेतला आहे। 6 अंडी, 3 फूड कलर, घरचे मसाले, गरम मसाला, मीठ, हळद, तिखट मसाला आणि जिरा पावडर आणि अख्खा खडा मसाला, टोमॅटो, 4 मिरच्या, कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट आणि उभा चिरलेला कांदा। मी गॅस पेटवते, त्याच्यावर कढई ठेवते। आता आपण बिर्याणीला फोडणी देऊया। अंड्यांना आपण थोडे चिरे पाडूया, म्हणजे आपण जेव्हा बनवू ना बिर्याणी तेव्हा याच्यामध्ये मटेरियल शिरेल। आता 4 चमचे तेल घेऊया। तेल गरम झाला, त्याच्यामध्ये मिरची, आता मिरची तडतडली। आता खडा गरम मसाला, त्यानंतर टोमॅटो, कांदा, चांगला फ्राय करून घ्या। अद्रक लसणाची पेस्ट, थोडा फास्ट करा। थोडा शिजण्यासाठी झाकण ठेवू। आता आपण चेक करूया, कांदा मऊ झाला आहे, गुलाबी रंग आला। आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया। तिखट मसाला, हळद, जिरा पावडर आणि गरम मसाला आणि तिखट मसाला। मीठ का थोडं घेतलं आहे, कारण का आपण राईस स्टीम केला ना तेव्हा मी थोडं मीठ यूज केलेलं आणि मी आता थोडं घेतो। चांगलं मिक्स करा। जर आपल्याला तेल थोडं कमी वाटतंय म्हणून आपण आणखी 2 चमचे टाकूया। एकूण आपले 6 चमचे झाले। आता आपण ह्याच्यामध्ये अंडी भरूया। पुन्हा याला एक जीव करून घेऊया। आपण जे ते अंड्यांना काप केलेत ना त्याच्यामध्ये आता मस्त सर्व ग्रेव्ही खमंग वास सुटला आहे। आता आपण बघूया, मस्त की छान तेल सुटलं आहे अंड्याला। आता ग्रेव्ही जरा ठीक झाली आहे, त्यासाठी आता थोडंसं छिडका मारूया पाण्याचा। मिक्स करून घेऊया। छानपैकी कलर आला आहे, तेल पण सुटलं आहे, आपली ग्रेव्ही रेडी आहे। आता आपण अंडा बिर्याणीला चांगला दम देऊया। गॅस बंद करू। आता आपण 2 चमचे घी टाकूया। जे आपण ग्रेव्ही बनवलेली अंड्याची
असंच राहू दे स्लो गॅसवर. आता 10 मिनिटं झाले आहेत. आता गॅस बंद करूया आणि 2 चमचे घी आणखी साईडने सोडूया. आता मी सर्व करून दाखवते. आपली अंडा बिर्याणी रेडी झाली आहे. बघा कशी कलरफुल आणि छान दिसते. आता मी अंडा बिर्याणी टेस्ट करते. आमचं जेवण झालं आहे आणि तुम्ही बिर्याणी बनवून पहा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही कशी वाटली. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.